जेवणासोबत तोंडी लावायला जर मस्त चटपटीत लोणची असेल ना, तर जेवणाची मजा दुपटीनं वाढते. आज आपण गाजर, मुळा आणि हिरवी मिरचीचे लोणचे बनवतो आहे. हे लोणचे इन्स्टंट खाण्यासाठी सुद्धा बनवू शकता किंवा जर तुम्हाला वर्षभर साठवून ठेवायचे असेल, तर त्यासाठी काय करावं लागेल हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर इथे मी 1 पाव हिरवी मिरची स्वच्छ धुवून घेतलेली आहे. गाजर आणि मुळासुद्धा स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. आलं घेतलेलं आहे आणि लसूण जो मी घेतलेला आहे तो ऑप्शनल आहे. नाही घ्यायचा असेल तर स्किप करू शकता. मुळा आणि गाजर व्यवस्थित सोलून घ्यायचे, कोरडे करून घ्यायचे आणि जी हिरवी मिरची मी स्वच्छ धुवून घेतलेली होती तीसुद्धा मी कपड्याने पुसून व्यवस्थित कोरडी करून घेते आहे. लोणचं जेव्हा आपल्याला वर्षभर साठवून ठेवायचं असतं तेव्हा आपल्याला ज्या भाज्या आपण वापरतो आहे ना, त्या व्यवस्थित कोरड्या करून घ्यायच्या असतात. तेव्हाच लोणचं जे आहे वर्षभर टिकतं. पण तुम्हाला जर इन्स्टंट खाण्यासाठी बनवायचं असेल तर एवढी काळजी घेण्याची गरज पडत नाही. पण वर्षभर लोणचे साठवण्यासाठी ही काळजी नक्कीच घ्यायला पाहिजे. मिरची पुसून झालेली आहे. आता याची देठ आपण वेगळे करून घेऊया आणि जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते आहे तशा पद्धतीने मिरची चिरून घ्यायची आहे. तुम्ही एकाचे 2 भाग करून घेऊ शकता किंवा जसं मी पातळ चिरून घेते आहे तशा पद्धतीने सुद्धा चिरता येईल. तर इथे जी मिरची मी घेतलेली आहे ना, अजिबात तिखट नसलेली मिरची घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तिखट असलेली मिरची वापरू शकता आणि त्यामुळेच मी इथे बिया वेगळ्या केलेल्या नाही आहेत. पण खूप जास्त तिखट मिरची असेल तर बिया नक्कीच वेगळ्या करून घ्यायच्या आहे. तर तुम्हाला जर ही मिरची अशी लांब आकारामध्ये चिरायची नसेल तर तुम्ही गोलाकारमध्ये सुद्धा चिरून घेऊ शकता. जशी आपण रेग्युलर मिरची चिरतो ना तशा पद्धतीने सुद्धा चिरता येईल. तर सर्व मिरच्या इथे चिरून झालेल्या आहे. तर आता इथे मी गाजरसुद्धा उभा आणि पातळ पातळ चिरून घेते आहे. इथे मी जे प्रमाण घेतलेलं आहे ना, मिरचीचं प्रमाण थोडं जास्त आहे. गाजर 2 घेतलेले आहे आणि मुळा मी अगदी कमी प्रमाणात घालते आहे. पण हे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर मुळा जास्त प्रमाणात घालायचं असेल आणि गाजर कमी घालायचे असेल तर हे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. पण मिरच्या जर तिखट नसतील ना तर जास्त प्रमाणात घाला. मिरचीमुळे लोणच्याला चव खूप छान येते. आता जे आलं मी घेतलेलं आहे त्याचेसुद्धा असे पातळ पातळ मी काप करून घेते आहे आणि उभ्या आकारामध्ये असंच पातळ चिरून घ्यायचं, बघू शकता. आता या लोणच्यामध्ये मी लसूण घालते आहे, पण ते घालणं ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. इथे मी कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलं. यामध्ये गाजर आणि मुळा घालून 2 ते 3 मिनिटासाठी शिजवायचं आहे. त्यापेक्षा जास्त वेळ शिजवायचा नाही. गाजर आणि मुळा मऊ पडायला नको, यामध्ये क्रंच असेल तेव्हाच हे लोणचं चविष्ट लागतं. 2 ते 3 मिनिटानंतर गाजर आणि मुळा गरम पाण्यामधून काढायचा आणि चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवायचा. जर छान कडकडीत ऊन पडलेली असेल तर उन्हामध्ये तुम्ही कपड्यावर घालून सुकवून घेऊ शकता किंवा फॅनखाली सुकवून घेतलं तरीही चालेल. मी गाजर आणि मुळा फॅनखाली सुकवून घेणार आहे. तर इथे मी गाजर आणि मुळा चाळणीमध्ये घालून यातलं जास्तीचं पाणी निथळण्यासाठी काही वेळासाठी ठेवून दिलं आणि त्यानंतर एक सुती टॉवेल घेतलेला आहे. यावर गाजर आणि मुळा असा पसरवून ठेवायचा. तुम्ही फॅनखाली सुकवून घेऊ शकता, पण छान कडकडीत ऊन पडलेली असेल ना तर उन्हामध्ये सुकवून घ्या. म्हणजे लोणचं जर तुम्हाला वर्षभर टिकवायचं असेल तर हे छान टिकून राहतं, लवकर खराब होत नाही. पण मी हे लोणचं इन्स्टंट खाण्यासाठीच बनवते आहे, खूप जास्त दिवस टिकवण्यासाठी बनवत नाही आहे. त्यामुळे मी फक्त याला असं साधंसं टॉवेलने पुसून घेतलेलं आहे आणि फॅनखाली काही वेळासाठी सुकवून घेणार आहे. लोणच्याचा मसाला बनवण्यासाठी 2 टेबलस्पून सोप घेतलेली आहे, 1 चमचा जिरे, 15 ते 20 मिरे, 2 टेबलस्पून धने घ्यायचे, 1 चमचा ओवा घ्यायचा आणि 1 छोटा चमचा मेथीदाणा घ्यायचा. मेथीदाणा जास्त घालायचा नाही, नाहीतर लोणच्याला कडवट चव येते. मसाले आपल्याला भाजायचे नाही आहे, फक्त परतून घ्यायचे आहे जेणेकरून यातलं जे मॉइश्चर आहे ते निघून जाईल. तर इथे मी मसाले हलकेसे परतून घेतलेले आहे. मसाले जर तुम्ही जास्त वेळ भाजले ना तर लोणचं कडवट होतं. तर इथे जे मसाले मी भाजून घेतलेले आहे फक्त हलकेसे गरम झालेले आहे आणि कुरकुरीत झालेले आहे. आता त्याच पॅनमध्ये मी जवळपास 1 कपपेक्षाही जास्त तेल घातलेलं आहे. धूर निघेपर्यंत तेल गरम करायचं आणि नंतर हलकंसं गार करून घ्यायचं. मसाले पूर्णपणे गार झाल्यानंतर वाटून घ्यायचे. मसाले वाटत असताना खूप जास्त बारीक पूड करायची नाही, खूप जास्त जाडसुद्धा ठेवायचे नाही. आता इथे मी लोणचं बनवण्यासाठी एक पसरट भांडं घेतलेलं आहे, जे मी स्वच्छ धुवून नीट कोरडं करून घेतलेलं होतं. यामध्ये चिरलेली मिरची, आलं, गाजर आणि मुळा घातलेला आहे. तुम्ही कुठलंही लोणचं जेव्हा बनवता तेव्हा जी भांडी तुम्ही वापरता ती नीट कोरडी करूनच वापरा. त्यामुळे लोणचं लवकर खराब होत नाही, जास्त दिवस टिकून राहतं. जो लसूण मी सोलून घेतलेला होता तो मी चॉपरमध्ये चॉप करून घालते आहे. पण तुम्हाला जर लसूण घालायचा नसेल तर स्किप करू शकता किंवा लसूण पाकळ्या घातल्या तरीही चालतील. पण असा चॉपरमध्ये चॉप करून जर तुम्ही लसूण घालाल ना तर लोणच्यामध्ये या लसूणची चव फारच छान येते.
तर ही तुमची चॉईस आहे. तुम्हाला लसूण घालायचा नसेल तर नाही घातला तरीही चालेल. असा बारीक चॉप करून घालू शकता किंवा लसूण पाकळ्या घातल्या तरीही चालेल. लसूण घालून झाल्यानंतर यामध्ये तयार केलेला लोणची मसाला घालायचा. जे तेल आपण कडकडीत गरम केलेलं होतं ते आता हलकंसं गरम राहिलेलं आहे. यामध्ये आता लाल मिरची पावडर घालायची. तेल खूप कडकडीत गरम असताना मसाले घालू नका, नाहीतर जळून जातील. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, जी हिरवी मिरची मी वापरलेली आहे ती अजिबात तिखट नसलेली आहे. तिखट मिरची असतील तर लाल मिरची पावडर नाही घातली तरीही चालेल. यामध्ये 1 चमचा हळद घालायची. इकडे भांड्यामध्ये जे आपण एकत्रित करून घेतलेलं होतं त्यामध्ये 2 चमचे मीठ घालायचं आहे. आपण जेव्हा कैरीचं लोणचं बनवतो त्यामध्ये आपण मिठाचं प्रमाण जास्त घालत असतो, जेणेकरून लोणचं जास्त दिवस टिकावं. कारण लोणच्यामध्ये मीठ आणि तेल हे नॅचरल प्रिझर्वेटिव्ह म्हणून काम करतात. पण या लोणच्यामध्ये मीठ जास्त घातलेलं छान लागत नाही, त्यामुळे आपण मीठ इथे जास्त घालू शकत नाही. पण तुम्ही इथे तेलाचं प्रमाण जास्त घालू शकता, जेणेकरून लोणचं जास्त दिवस टिकून राहील. आता इथे आंबटपणा देण्यासाठी आणि लोणच्याला चटपटीत बनवण्यासाठी तुम्ही आमचूर पावडर किंवा चाट मसाला 2 पैकी काही एक घालू शकता. मी इथे चाट मसाला घातलेला आहे, कारण या लोणच्यामध्ये चाट मसाल्याची चव खूप छान येते. तुम्हाला आंबटपणा देण्यासाठी सायट्रिक ॲसिड म्हणजे निंबूसत्व घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, किंवा अजून एक ऑप्शन आहे जे तुम्हाला पुढे मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ज्यामुळे लोणचं चटपटीतसुद्धा बनेल आणि टिकूनसुद्धा राहील. ते सुद्धा ऑप्शन तुम्ही वापरू शकता. आता आपल्याला तेल घालायचं आहे. ज्या तेलामध्ये आपण मसाले घालून तयार करून घेतलेलं होतं ते तेल मी घातलेलं आहे. सर्व नीट एकत्रित करून घ्यायचं. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, हे लोणचं मी इन्स्टंट खाण्यासाठी बनवते आहे, त्यामुळे मी इथे तेलाचं प्रमाण जास्त घातलेलं नाही आहे. पण हे लोणचं जास्त दिवस टिकून राहावं यासाठी तुम्हाला यामध्ये एवढं तेल घालायचं आहे की सर्व फोडी तेलामध्ये व्यवस्थित बुडतील. पण आपण लोणचं इन्स्टंट खाण्यासाठी जर बनवत असाल तर यामध्ये जास्त तेल घालण्याची अजिबात गरज नाही. सर्व नीट मिसळून झालेलं आहे. तर हे जे लोणचे आज आपण बनवलेले आहे हे कुठलेही प्रिझर्वेटिव्ह न घालता फ्रीजमध्ये 2 महिने व्यवस्थित टिकून राहतं, खराब होत नाही. पण जर तुम्हाला यामध्ये टिकवून राहण्यासाठी कुठलं प्रिझर्वेटिव्ह घालायचं असेल तर तुम्ही व्हाईट व्हिनेगरचा वापर करू शकता. व्हाईट व्हिनेगर घालायचं असेल तर हे तुम्हाला 1 टेबलस्पून घालावं लागेल. यामुळे लोणचं जास्त दिवस टिकून राहतं, खराब होत नाही. पण मी लोणचं बनवत असताना कधीच व्हिनेगरचा वापर करत नाही. त्याची चवसुद्धा मला आवडत नाही. आणि हे लोणचे जे आहे ना, घरी लहान मुलेसुद्धा खातात. लहान असो मोठे असो कुणासाठीसुद्धा व्हिनेगर खाणे अजिबात चांगलं नसतं. त्यामुळे मी लोणच्यामध्ये व्हिनेगरचा वापर अजिबात करत नाही. आता लोणच्याला अजून चविष्ट बनवण्यासाठी आपण लोणच्याला एक स्मोकी फ्लेवर देऊया. यासाठी कोळसा गरम झाल्यानंतर यावर 2 लसूण पाकळ्या आणि तूप घालायचं आणि झाकण बंद करून 5 मिनिटासाठी असं सोडून द्यायचं. यामुळे लोणच्याला एक स्मोकी फ्लेवर येतो आणि नेहमीपेक्षा अगदी वेगळ्या चवीचं हे लोणचं लागतं. हे लोणचं तुम्ही वर्षभरासाठी बनवून ठेवू शकता. जर तुम्हाला प्रिझर्वेटिव्ह घालायचं नसेल तर तेलाचं प्रमाण थोडं जास्त घाला, म्हणजे लोणचं वर्षभर टिकून राहतं. आणि लोणच्यामध्ये घातलेलं जे तेल असतं ना ते वाया जात नाही. तुम्ही पराठ्यांसाठी ते तेल वापरू शकता, त्यामुळे पराठेसुद्धा चविष्ट बनतात. मी बरेच वेळा असं करते, लोणच्यातलं जे तेल शिल्लक उरतं ना ते तेल मी पराठे बनवत असताना त्यामध्ये घालते, त्यामुळे चविष्ट पराठे तयार होतात. तर लोणच्याला स्मोकी फ्लेवर देण्याच्या 2 पद्धती तुम्ही वापरू शकता. एक पद्धती मी तुम्हाला याआधीच दाखवलेली आहे. आता ही जी दुसरी पद्धती मी दाखवते आहे, यामध्ये आपल्याला एका वाटीमध्ये कोळसा गरम करून ठेवायचा आहे. यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे आणि धूर निघायला लागला की ज्या बरणीमध्ये आपण लोणचं भरणार आहोत ती बरणी यावर पालथी घालायची आहे. बरणीच्या आतमध्ये छान धूर जमा झाला की त्यानंतर यामध्ये आपल्याला लोणचं भरायचं आहे. तर तुम्हाला यापैकी कुठलीही एकच पद्धती वापरायची आहे. मी फक्त तुम्हाला प्रॅक्टिकल करून दाखवण्यासाठी ही पद्धती दाखवलेली आहे. दोन्ही पद्धती करणे आवश्यक नाही आहे. कुठलीही एकच पद्धती तुम्हाला वापरायची आहे. असा धूर निघायला लागला की लगेच यामध्ये आपल्याला लोणचं घालायचं आहे. यामुळे लोणच्याला मस्त स्मोकी फ्लेवर येतो आणि नेहमीपेक्षा अगदी वेगळ्या चवीचं हे लोणचं तयार होतं. हे लोणचं ना पराठ्याबरोबर खायला खूप मस्त लागतं. खिचडी कढी असेल त्याबरोबर लोणचं खायचं असेल ना तर हे लोणचं खूप छान लागतं. मसाले भाताबरोबर खायलासुद्धा हे लोणचं खूप छान लागतं. आणि गरमागरम वरण भात असेल, वरून तुपाची धार असेल, सोबत पापड असेल आणि हे लोणचं असेल ना तर मजाच काही वेगळी येते. हे लोणचं आपल्याला काचेच्या जारमध्ये भरायचं आहे किंवा कुठल्याही तुम्ही जारमध्ये भरत असाल पण ते स्वच्छ केलेलं कोरडं केलेलं असायला हवं आणि हवाबंद असायला हवं. ही काळजी मात्र नक्की घ्यायची. लोणचं इथे तयार झालेलं आहे, बघू शकता काय मस्त दिसते आहे. तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.